त्याने रांगोळी काढला नाही मस्त पैकी. सामान हात गरम केला नाही ना. काय रे हसता बघ पैसे आधी दिले. 12 वर्षांनी सृष्टी 12-13 वर्षांनी सृष्टी रिक्षा पकडली आणि चाललोय वर्तक नगर. इकडून चाललोय ना आपण. चला तर मित्रांनो आम्ही आता ठाणा स्टेशनला इथे वरती ब्रिजवर थांबलो आणि आम्ही आता. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आहे भाऊबीज आणि आज आम्ही चाललो ठाण्यात. आज सृष्टीचे भाऊ मोठे भाऊ वगैरे सगळे ठाण्यात राहतात. आज आम्ही ठाण्यात चाललो. जातानाच आम्ही भाऊबीजेची खरेदी पण करतलो ठाण्यात. तर चला जाऊया ठाण्यात आणि सगळ्यांका पहिला भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता जाऊया ठाण्यात. आम्ही तयारी करतो. तयारी करून आधी ठाण्यात जाऊया. ठाणा स्टेशनला खरेदी करायची आणि नंतर दादाच्या घरी जायचं. चला जाऊया. चललो आम्ही ठाण्यात आणि बोजा घेतल्या सृष्टीन. भावांची भेट भावांका भेट घेतला नाही. तर आम्ही चाललो आता ठाण्यात. सृष्टीन पैसे गो हां पाकिट घ्या. पाकिट घेऊया तुका वाईट थांब. पैसे आता साठले आहेत खूप. घे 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 त्याचे पैसे ना घे ना त्याचे पैसे. मग त्याचे पैसे तुला कोण किती ठेवतं बरोबर की ना. नाही तर त्याचे पैसे तुला कोण किती ठेवतं घे ना. चला आम्ही चलतो आता मग येतो. तर मित्रांनो आम्ही आता इथून रिक्षा पकडलो आणि चाललो ठाण्यात. पण आधी स्टेशनला जातलो आणि तिथून ट्रेनने जातलो. तर बघूया ट्रेनला गर्दी आहे काय कसा काय. नाही तर आपण मग जास्तच गर्दी असली तर टॅक्सी करून जायचा किंवा रिक्षा करून. चला आधी जाऊया बघूया स्टेशनला जाऊन बघूया. मित्रांनो आम्ही आलो आता दिवा स्टेशनला आणि इकडे आम्ही तिकीट काढलो. इथे प्रायव्हेट तिकीट भेटता 2 रुपये जादा असतात. आणि इकडून आता ह्या शिडीनं आम्ही वरती जातो. त्या साईडला एक्सलेटर आहे त्यांनी नको म्हटलं इथूनच जाऊया. नाही का सृष्टी यांका चढताना जरा प्रॉब्लेम होता नवीन असल्यामुळे. तर आम्ही जाऊया आता. चला हळूहळू हळूहळू. सो आम्ही ट्रेनमध्ये चढलो आता. कशी तरी चढली दोघा जण. आम्ही चढलो माल डब्यात. इथे जरा गर्दी कमी वाटली तर जाऊया आता. तर ठाण्यात उतरताना जरा गर्दी असते ते पटकन उतरा काय. चला तर आम्ही उतरलो ठाणा स्टेशनला. ह्या ट्रेनने उतरलो. गर्दी होती तरी नाही म्हटलंच तरी ना बाबू. बघितलं किती गर्दी. चला आता. तर मित्रांनो आम्ही आता ठाणा स्टेशनला इथे वरती ब्रिजवर थांबलो आणि आम्ही आता याच्या वहिनीची वाट बघतो. म्हणजे भेट देऊची आहे. आता इथे काय भेट दिलो काय आम्ही मोकळे झालो. मग दादाजवळ जायचं ना बाळू दादाकडे. खंय जायचं आपल्या चंदनवाडी की चंदननगर अनुराधा हॉल हां तिकडे जायचा. तर आता थोडा वेळ दमाग झाला. ही बॅग माझी बॅग सगळं घेऊन मीच चालला होता एकटोच. त्यामुळे जमले. आता ठाणे इथे सगळा बदल झाला आहे बघा. इथे काय नाही होतं असं. ही गाडी बिडी खालसून जाईल आता वरसून जातात ब्रिजने. हे बघ ठाण्यात येऊन श्रेयसची पहिली खरेदी. हे पर्स घेतल्या. पैसे लई साठले आहेत म्हणता. त्यामुळे एक पर्स घेतला त्याने. पाकिट दाखव. ते तसंच असतं. माझा पण तसंच आहे. काय पैसे पाडायचे नाही काय घाबरा नको. बघू कसं घेतलं. चांगला ना. ओके ओके ओके. ते सेम मोठी आहे साईज ती. आपले हे काही बरोबर आहे. चला आता बसूया स्टेशनच्या तरी. मित्रांनो आमची अर्धी भेट देऊन झाली आणि आता आम्ही जातो शॉपिंग करू. भाऊबीजेसाठी काहीतरी घेतलो आम्ही. तर चला इथे फिरतलो थोडा वेळ आणि मग जातलो बाळूदादाकडे. चला मित्रांनो आम्ही आता येलो जांभळी नाका मार्केटला आहे बघा इथे ठाण्यात. इकडे आम्ही फिरतलो थोडा वेळ आणि मग जायचं घरी. जसं बघूया काय काय घेऊचा म्हणता. समजलं बाबू ते याच्यात पिक्चरात बघितलेलं ना धर्मवीर पिक्चरात आनंद दिघे साहेब
माहिती ना ते इकडचं जातं त्यांचं नाको आहे हां. टेंबी नाका ऐकलेलंच ना, टेंबी नाका जांभळी नाका तिकडे येलो आपण आणि थंडा शोधता. आता बघूया त्याका खंय थंडा गावता आता एका मिल्कशेक होया म्हणता. आणि आम्ही फिरतो सृष्टीचा ठरणार नाही की काय घ्यायचा भाऊबीजेसाठी काय गो हां. आम्ही एवढे फिरत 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 इकडे खालीपर्यंत नेलो आहे बा इकडे, तर ठरणार नाही आमचा काय घ्यायचा आणि काय नाही भाऊबीज. तर बघूया ट्राय करूया काहीतरी घ्यायचं. बघतो हे घेऊया काय सृष्टी हां. आईस्क्रीम बाऊलात ना ते आईस्क्रीमसाठी हां. आईस्क्रीम वगैरे खाऊ गावतात ते घरी आणतात ना ते. कसे सांगतात ते बघूया. आणि वहिनी मार्जिनिंग करता कमी जास्त वगैरे. चल पुढे बघूया नाही तर चला पुढे गावतील चला. तर मित्रांनो समोर श्रेयस आईस्क्रीम खाता वहिनी घेऊन गेली आहे का. आणि सृष्टी आणि मी इथे सावळीत थांबतो. आयला जाम ऊन लागतात, जाम म्हणजे जाम. आणि मी आता तलावपाळीच्या इथे असो, इथून जातलो आम्ही गाडीन बाळूदादाकडे रिक्षा करून जाऊया. मी फायनली 2 वस्तू ठरवलं, 3 वस्तू हे बघा पॅकिंग करतात ते. तर पॅकिंग करून घेतलो डायरेक्ट गिफ्ट पॅक आणि देवचा फिरान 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 एकदाचे ठरले वस्तू ना घे ऐकणार नाही. हे घेतला ह्याचा एक सेट, ह्याचे 2 सेट आणि याचा एक सेट आम्ही घेतला आहे. तर बघूया कारण आम्हाला त्याचे 3 सेट नाही भेटले, 2च त्यांच्याजवळ अवेलेबल होते. मग आम्ही याच्यातला एक घेतला. आता पॅकिंग करतो चला. आम्ही हे 3 पॅक हे घेतलं गिफ्ट 1, 2 आणि हे 3. तर 3 गिफ्ट आणि वेगवेगळ्या पिशवीत पॅक करून घेतलं, वेगवेगळे त्यांनी पॅक केल्याने मस्तपैकी. आणि आता जाऊया आपण कुठे आता चंदनवाडी ना, चंदनवाडी अनुराधा हॉलच्या इथे चला. तर मित्रांनो आम्ही आता तलावबाळीच्या इथून रिक्षा पकडली, या दादांची रिक्षा. आणि आम्ही आता चाललो कुठे ते अनुराधा हॉलच्या इकडे चंदनवाडी ना, चंदनवाडी. आधी एका रिक्षावाल्यांका विचारलं तर ते आमका नाही बोलले, कारण जवळचा होता म्हणून आय थिंक नाही बोलले. हे दादा तयार झाले. दादा तुम्ही कुठले? कोकणात आमच्या इकडचे जात खेडमध्ये, आम्ही मालवण. हां चला आपले मराठी माणूस असत. चला आमच्या फायनल स्टेशनला आणून सोडल्याने दादा थँक्यू. आणि तुमका शुभ दीपावली. ओके नाव कसं तुमचं? अरविंद कदम. खेडमधले ना. ओके ओके थँक्यू. चला तर आपण आता इकडे जाऊया. आता मयुरी आपल्याकडे नेऊ घेत, मयुरी किंवा साहिल दोघात एक कोणतरी येत. तेव्हा मयुरी आली. तर मयुरी न्यायला आली आम्हाला. तर आपल्या मयुरी नेऊ केला हे बघा. आणि मयुरीजवळ यांनी बॅग दिला, म्हणजे एवढं पण वजन घेऊ शकत नाही. आणि इथे आहे ना या रूम, या चाळीत त्यांची रूम बघा. आणि इकडे तो अनुराधा मंगल कार्यालय इथे आहे पुढे. चला तर जाऊया. चला आपण इथं होय बघ मामाची रूम, पहिल्यांदाच इलं ना. मग आठवता इल्यासारख्या हां नाही ना. चल आतमध्ये जाऊया. मित्रांनो आम्ही जेवक बसलो होता हे बघा. आपण श्रेष्ठचा चिकन, मामीने चिकन बनवलं स्पेशल, आणि मासे. आणि ही सृष्टीची वहिनी, मोठी वहिनी. हे बघा इकडे आपण चिकन, चपाती, भात आणि मच्छी आहे, चटणीवाली आहे, फ्रायवाली आहे. आणि इथे सुका चिकन. खुश ना? हां नक्की भरपूर खा काय तर. हां मग म्हणा नको मामीनं कमी घातल्या ना. दादा आणि बहीण दोघंजणं जोग बसली आहेत, बहीण भाऊ जोग बसली आहेत एकठं. एक व्हेजवाले आणि एक नॉन व्हेजवाला. एक हां दोघंजणं व्हेजवाली, एका दोघांका अळवडी आणि हे मासेवाली. नको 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 नको. आणि पनीरची भाजी मयुरीने बनवल्यानं. नको माका नको नको. आता चिकन खाल्लं आता काय तुम्ही आपले काय ते गजाली मारीत मारीत जावा बरोबर.
आणि हिला बघा माळ्यावर वरती, इकडे त्यांचं किचन आहे वरती. हां म्हणजे तसंच आता वरती किचन केल्याने मस्त वाटतं. आम्ही चाललो फिरायला. साहिल कुठे जायचं आहे आता? वर्तकनगरच्या काकाजवळ ना, म्हणजे सृष्टीचा एक भाऊ वर्तकनगरला राहतो, तिकडे जायचं आहे आपल्याला. हे बघा पावडर बिवडर लावून तयार राहता. आधी पावडर दिसता लावलेली. चला नंतर येऊन इकडे भाऊबीज करायची. त्याने रांगोळी काढला नाही बघ मस्तपैकी. बरंच वेळ काढला पण टिपके काढून रांगोळी काढल्या. चल साहिल, अरे अजून किती तयारी करतोय. चल नाही इथे तर जायचं आहे. मी चाललोय वर्तकनगर. साहिल चालत जायचं आहे की रिक्षाने? लांब आहे. किती वेळ लागतो? काय बोलतो? रिक्षाने जाऊया म्हणून. ते चालत जाऊया काय? 15-20 मिनटं लागतील. चालत 15-20 मिनटं लागतील. रिक्षा पकडली आणि चाललोय वर्तकनगर. इकडून चाललोय ना आपण. चला आम्ही आता येऊन पोचलोय वर्तकनगर. तर आम्ही येऊन पोचलोय निलेशच्या बिल्डिंगच्या इथे आणि हनुमान मंदिर आहे बघ. तर आपले व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी इथे कोण कोण राहतात नक्की सांगा. वर्तकनगरला आहे मी. साहिल काहीतरी खाऊ घेता बहिणींसाठी. अरे भावाच्या घराकडे गेलंस अरे तो पहिल्यांदाच येतो मामाकडे. घेऊन पोचलो. लय लांब नाही पट करून. आमचा फोनच उचली नाही होती. अरे बापरे. येऊन पोचलोय निलेशच्या घरी. बरोबर आपल्याला भेटायला आलेत आपली बहीण आणि युट्यूबर आपला काय तो चॅनल प्रवास. त्यांच्या भाऊजींच्या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरोबर गावी आले तरी आम्हाला भेटायला येतात. आता इथे ठाण्यात पण भेटायला आले. चला या घरी या 2 मिनटं बसानी जावा. अरे 2 मिनटं बसानी या. आता निघालो चंदनवाडीला. आता एक मेंबर आमच्यासोबत वाढली, नाव्या. चला जाऊया आता तिकडे भाऊबीज करूया. तर आपण थांबलो आता सिग्नलला. साहिल कुठचा सिग्नल आहे? कॅडबरी जंक्शन ना. ते बोरीला बसला थांबते. अच्छा एसी बस नॉन एक मागा ठाणे डेपो. बरोबर. सिग्नलला थांबलोय आम्ही बघा इकडे. आणि काकांनी खूप चांगल्या गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या 5-10 मिनिटाच्या प्रवासात. काका थँक्यू, खूप थँक्यू. चला जाऊया ना 4 जण. साहिलच्या मावशीच्या घरी. आणि साहिल मावशी आहेत साहिलचे. आणि बघा आमका फराळ दिल्याने. चल सुरुवात कर. खाऊक तर होय वाईट तरी मग पाहुण्यांकडे येईल काय खाऊचं असतं. साहिल घे, मावशीच्या घरी आल्यावर खायचं असतं. घे रे, लाजू नको. ते व्हिडिओत आहे म्हणून तू लाजतोय बाकी काय. साहिलच्या मावशीचं मुलगा हो आमच्यासाठी चाय ठेव सांगताय हो. याला पण आम्ही बघितला जवळजवळ 12 वर्षांनी. म्हणजे तेव्हा आमच्या बाबू एवढा होता आणि आता झाला मोठा झाला भरपूर. बघितला. तर आता आधी मयुरी भाऊबीज करते आपल्या भावांना आणि नंतर सृष्टी करेल भाऊबीज. मयुरी त्याला विचारा काय गिफ्ट आणलंय ते. काय दिसत नाही त्याच्या हातीत बघ. समजलीस काय? साहिल कुठे गेला? चलता फिरता गिफ्ट. हा सांगून गिफ्ट दे. हा रे चल आता झालं. हे पेढा भरवला झालं गिफ्ट. चला आता मयुरी चल. साहिल बस चल. नाविन्य राहिली. खोकता रे दादा. म्हणजे पोरग्या घ्या नको करू. अजून काय नाही दिसत आता. लागतात
नाही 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 चालू करा. अरे एसी चालू करा. एसी लाव. गरम बघा व्हायला लागला. कमी कर. चल साहिल बस चल. आता काय ते पाकिटा बिकिटा घ्या आणि बस. साहिल बसला. चल. हा आता बरा वाटला. हे बघ कायला ना तो एसी बंद करायचा नाही. झालं तर तिकडून जा खालून. पण एसी नको बंद करू असं सांगतो. बरोबर ना. तर गाणे बिन बोल. गाणे बिन बोल. वेड्या बहिणीची ही वेडी माया. आता 9व्या परत बदली मारले की काय ते बकेट. नाही हिच्याजवळ दे. आता तू काय कर. तिघवल्या भावांका एकटेच बसव. बरोबर ना. आणि दादाला सांग परत 2 पिझ्झा आले पाहिजेत असं काहीतरी दे. बघ जाणं ते खाली पकड. इथल्यापासून नाही लहानापासून सुरुवात करू. बस चला आता. दादा इथं नाही. दादा नाही आला. बस चल चल. भांडत 2 जण. तू आधी बस. तू आधी बस. असे मामा हे बघ मामा भांडतात. मी नाही आधी तू. आधी तू माहिती असे भांडतात. बरोबर आहे. 12 वर्षांनी सृष्टी 12-13 वर्षांनी सृष्टी भाऊबीज करते. हा एक फोटो काढून ठेवा आणि मला ते मग चांगलं असं. एवढं मोठं भाव तुझ्या पाया पडताय म्हणजे काय असं नाही. अरे काय घेऊन जा तू. काय तू आता चल. दुसरं भाव कुर्ले आणल्या नव्हतं. कुर्ले आणल्या ना ते बघ भाऊ बिजी. कुर्ल्याच रसो. बाळू दादा कुठे आहे. बस बस. फोटो नाही मी काढणे. तो काढता बघ. हा म्हणजे आधी मी पाया पडतोय. सांग कुर्ल्याचा रसो आणल्या ना वाटता बहिणीन ना. आता एक भाव रवलो शिल्लक. खय गेलो. मन हात गरम केला होय ना. काय रे हसता बघ. पैसे आधी दिले. तर दादा येईल वाटत. चल चल चल. काय असं काय तू. अरे योगेश बसाक तयार नाही होतो. तू नाही तर दादा नाही तर मी नाही बसत आहे म्हणा होतो. फोटो काढ रे. फोटो नाही मी काढणार. व्हिडिओच केलं. एवढ्या वर्षाने आता भाऊबीज केलंस ना म्हणून व्हिडिओज करून ठेवलं.
तर भाऊबीज झाली. चला चला तर चला तर मित्रांनो, आज भाऊबीज वगैरे झाली करून आणि आता आम्ही बसलो. तर आम्ही आता सर ठाण्यात आणि बऱ्याच वर्षांनी दृष्टीने भाऊबीज केल्या 12 वर्षांनी तरी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.